Good morning, students. Today we are going to learn about birds. Birds म्हणजे काय? Yes, you know ना, everybody know birds. Birds म्हणजे पाखरं, पक्षी. ओके? ज्यांना बर्ड्सना काय असतं? बर्ड्सना असतात फेदर्स. फेदर्स म्हणजे पंख आणि त्या पंखामुळे बर्ड्स आकाशात उडतात. ओके? They fly in the sky. So let us have looked at some of the birds. Go to page number 108. See. Which picture is this? Eagle. Eagle म्हणजे कोणता पक्षी? गरुड. Duck. Duck म्हणजे तुम्हाला माहिती आहे ना सगळ्यांना? Yes, बदक. Sparrow. चिमणी. Hen. Parrot. पॅरेटचा कलर कोणता असतो? ग्रीन. राईट. डव म्हणजे पिजनच असतो, पण त्या पिजनचा कलर कुठला आहे? डवचा कलर इज ऑलवेज व्हाईट. पिकॉक. ब्युटिफुल बर्ड ना. पिकॉक खूप सुंदर असतो. आऊल. क्रोचा कलर कोणता असतो? ब्लॅक. व्हेरी गुड. सो टुडे वी लर्न अबाउट बर्ड्स. थँक यू.